एक नंबर हे हाडू आशीष साठी फुगने नळी नळी। प्रेज द लॉर्ड। हॅपी लाईफ विथ रितू मध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत। कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल। आणि येशू चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आनंदी आरोग्यात आणि खुश ठेव। तर आज आमच्याकडे आहे मस्त कोल्हापुरी पद्धतीच्या मटणाचा भेट आणि त्यासाठी मिस्टर हडवडेकर मला मदत करतायत। तर गेल्या रविवारी तुम्ही बघितलेलं मिस्टर हडवडेकर नव्हते, पण आम्ही मस्त मालवणी पद्धतीचं चिकन करण्याचं बेत केलेला। सोलगोडी होती 65 होतं, पण आज ते आहेत म्हणून आज आणलेलं आहे मस्त मटण। तर कोल्हापुरी पद्धतीचं मस्त मटण रस्सा सुक्का बनवणार आहे आणि आता ते नारळ फोडून देतात। इकडे कुकर ठेवलाय, तर पेस्ट वगैरे बनवून ठेवले। हे बघा, आधी पेस्ट बनवून घेतली पटपट। तर आज सकाळपासूनचा व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की रेसिपी दाखवलेली, 2 दिवस थोडी तब्येत डिम होती, जरा डाऊन होती, त्यामुळे जमत नव्हतं। इच्छा तर खूप होती आणि त्यामुळे व्हिडिओ आला नव्हता। आणि आज मम्मी पप्पाने घेऊन गेलेलं पिझ्झा बसला, तर इतके दिवस झाले आम्ही पिझ्झा बसला जातोय। त्यांना विचारलेलं पण ते कधी आले नव्हते, पण पप्पांची इच्छा होती की हा एकदा ट्राय करायचं होतं त्यांना, काय आम्ही एवढं म्हणतोय ते। मागच्या व्हिडिओमध्ये एकदा तुम्हाला सांगितलेलं की पप्पांची इच्छा आहे, तर आज त्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे। खरं तर 15 तारखेला अॅनिव्हर्सरी होती मम्मी पप्पांची आणि पप्पा बाहेर गेलेले प्रेयरसाठी, त्यामुळे सेलिब्रेशन केलं नव्हतं। मग मी म्हटलं की आमच्याकडून छोटीशी एक ट्रीट त्यांना अॅनिव्हर्सरीसाठी मी घेऊन गेलेलो, तर त्यांचा एक्सपिरियन्स खूप छान होता, त्यांना खूप छान वाटलं। आणि तो व्हिडिओ देखील कदाचित शक्य झालं तर तो सेपरेट व्हिडिओ बनवेन किंवा याच्यामध्येच ऍड करेन। तर आता पटपट आधी तयारी करून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला मटण फोडून टाकतानाचा व्हिडिओ दाखवते। तर जसं मी सांगितलं, आशू देखील मालवणीच मुलगा आहे आणि लास्ट संडे त्याने नारळ मला फोडून दिलेला, किसतो पण म्हणून सांगत होता। आणि आता किसून देतात नारळ, दाखवते तुम्हाला। हा देते एक मिनिट। तर सगळ्यात आधी बेसिक जी तयारी आहे, कांद्याची साल वगैरे काढून कांदे वगैरे चिरून घ्यायचे आहेत आणि शशी मला मदत करताय। अहो किसिंग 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 काय म्हणजे किसतोय, खोबर किसतोय असं सांगा की ते इंग्लिश भाषा जरा रिमिक्स। तर मालवणी लोक यामध्ये एक्सपर्ट असतात। तर मटण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून नितळून घेतलेलं आहे। मटणातलं पाणी पूर्ण काढून टाकायचं म्हणजे त्याचा अजिबात वास येत नाही। सगळ्यात आधी इथे कांदे चिरून घेते, कारण मटणाच्या जेवणाला कांदा जास्त प्रमाणात लागतो। आणि कांदा चिरता चिरता मला आठवलं की तुम्हाला टॉप दाखवायचा आहे, तर त्याचा टॉप कसा वाटतो नक्की सांगा। तर कांदा चांगला बारीक चिरून घ्यायचा। तर आधी मी मटण फोडणी टाकून घेणार आहे, त्यासाठी गॅसवर कुकर ठेवलेला आहे। तसे शेव खोबरं किसून देत आहेत, तोपर्यंत मटण फोडणी घालून घेते। तर एका कुकरमध्ये 1-3 चमचे तेल घालायचं आणि मटणामध्ये नेहमी गरम पाणी घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही। गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, मटणाची चव टिकून राहते, शिवाय मटण लवकर शिजतं। तर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे, तोपर्यंत मी दुसरे कांदे देखील सोलून घेते। तर सवय असेल तर मटणाचं जेवण वगैरे करायला अजिबात टेन्शन येत नाही। तर बऱ्याच लोकांना नॉनव्हेज काही करायचं म्हटलं तरी खूप मोठं काहीतरी वाटतं, तर त्याआधी पूर्वतयारी करून घ्यायची, म्हणजे धावपळ वगैरे अजिबात होत नाही। तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा। अगदी डिटेल रेसिपी हवी असेल तर ब्लेस फूडवर तुम्हाला डिटेल रेसिपी बघायला भेटते। आणि याआधी देखील मी माझ्या व्लॉगमध्ये कमी वेळेमध्ये कसा सगळा स्वयंपाक करते त्यामध्ये देखील दाखवलेला आहे, अगदी जुना व्हिडिओ आहे, लिंक देईन। कांदा चांगला भाजला, त्यामध्ये टोमॅटो टाकायचा, बघा ज्यावेळी शक्य असतं तेव्हा हडवडेकर करतात मदत। पण जसं मी सांगितलं, सगळ्या गोष्टी मूडवर अवलंबून असतात, तर माझी अशी इच्छा आहे की असं मूडवर वगैरे काय नको, एखादं काम हाती घेतलं तर ते मूड असो वगैरे नसो केलंच पाहिजे। काय हो अहो ना। टोमॅटो देखील चांगला विरघळलेला आहे। आता यामध्ये काय करायचं, हळद टाकायची 1/2 छोटा चमचा। हळदीमुळे फ्लेवर छान येतो
आणि शिवाय मटणाला वासही येत नाही. चवीनुसार मीठ टाकायचं, मीठ तेलामध्येच मी टाकते जेणेकरून फोडींना चांगलं मीठ लागलं की ते चवीला छान लागतात. आणि आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट, तर पेस्ट देखील जरा जास्त टाकायचं आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण पेस्ट टाकतो तर नंतर रश्श्यामध्ये वगैरे जास्त पेस्ट टाकण्याची गरज लागत नाही. जे अळणी पाणी आहे किंवा अळणी रस्सा आहे त्याला चव छान येते. आणि जे धुवून निथळून घेतलेलं मटण आहे ते घालायचं, तर मटण छान कोवळं आहे त्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागणार नाही. तर हे 1 किलोच्या प्रमाणात मटण आहे, तर मटण घालून चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. तर मटण टाकल्यानंतर अजिबात याच्यामध्ये पाणी लगेचच घालायचं नाही. तर मी दाखवते त्या पद्धतीने बघा, सगळं मटण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे झाकून ठेवायचं आणि दुसऱ्या साईडला पाणी देखील गरम करायला ठेवलं. तर मटणाला चांगली वाफ येते. तर पाणी न घालता अगदी 5 ते 7 मिनिट किंवा 10 मिनिट मध्यम आचेवर मटण छान वाफवून घ्यायचं. त्यामध्ये अजिबात पाणी न घालता देखील काय होतं की त्याला पाणी सुटतं आणि छान चवीला लागतं मटण. तर ओट्यावरचा थोडा पसारा आवरते, म्हणजे जे कांद्याची सालं वगैरे आहेत ती एका डिशमध्ये अशी भरलेली आहेत. नेहमी जवळ एखादं भांडे किंवा हे घ्यायचं काहीतरी डिश वगैरे, जेणेकरून ज्या भाज्या साफ करतो किंवा एखादी गोष्टीची चिराचिरे वगैरे करताना जो कचरा पडतो तो त्यामध्ये पटकन ठेवता येतो. तर डब्यांचे वगैरे आता सेक्शन केल्यामुळे पटकन सगळ्या वस्तू जागच्या जागी राहिल्या जातात आणि भेटतात देखील. तर आले लसणाची पेस्ट करताना जास्तच केलेली, जेणेकरून नंतर ती देखील वापरता येते. छोट्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये राहिलेली आले लसूण कोथिंबीरीची पेस्ट ठेवलेली आहे. तर एक नारळ शेशीने मला किसून दिला होता, त्यातला जवळपास अर्ध्याला जास्त नारळ मी ते मटण सुक्क आणि रश्यासाठी वापरणार आहे. तर कोल्हापुरी पद्धतीचे जेवण करताना खोबरं भाजून घेण्याची काहीच गरज नसते, कच्चं खोबरं घातलं तरीही चालतं. तर मटणाचा वास छान येतो आहे. जे खोबरं आहे ते मी आलं लसूण कोथिंबीर पेस्ट केलेल्या भांड्यातच बारीक करून घेतलेलं आहे आणि थोडं खोबरं ठेवलं आहे नंतर सोलकढी करणार आहे म्हणून. तर मटण पुन्हा झाकून ठेवलं, मध्ये मध्ये चेक करत होते. तर हे पहा, मटणावर झाकलेल्या ताटा देखील जरा पाणी घालायचं. आणि अजिबात आपण पाणी घातलं नव्हतं, पण बघा मटणाला चांगली वाफ सुटलेली आणि त्याच्यामुळे त्याला पाणी सुटले आणि मटणाचा रंग बदलला आहे. आता दुसऱ्या भांड्यात जे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं ते पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर हे जे मटण शिजल्यानंतर जे पाणी आहे किंवा अळणी सूप म्हणतात, अळणी रस्सा म्हणतात, जास्त प्रमाणात पाहिजे तर जास्त पाणी घालायचं. मी ते जितक्याच तितकं पाणी घातलेलं आहे. आणि कुकरला 1-3 शिट्ट्या करून घेणार आहे. कोवळं मटण आहे त्यामुळे पटकन शिजतं. घाईची वेळ होती म्हणून कुकरमध्ये ठेवलेलं आहे. गडबड नसेल तर एका टोपामध्ये म्हणजे पातेल्यात शिजवून घ्यायचं. असं कुकरला न शिजवता डायरेक्ट पातेल्यात जरी शिजवलं तरी मटण चवीला लागतं छान. तर ही कढई तुम्ही बघू शकताय, मस्त चकचकीत दिसते, तर पूर्ण काळी झालेली, कारण याचा मी चुलीवर वापर करायचे. पण हे माझ्या नवऱ्याचे कष्ट आहेत, त्यांनी अगदी अर्धा तास घासून घासून ती कढई चमकवलेली आहे. तर 4 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत लांबट असे, 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत आणि मटणाचा कुकर त्या साईडला ठेवलेला आहे. आणि इकडे मी मटण शिजेपर्यंत सुक्यासाठी ग्रेव्ही तयार करून घेणार आहे, म्हणजे सुक्यासाठीचा मसाला भाजून घेणार आहे. तिकडे कुकर होतो आहे, तोपर्यंत इथे कांदा वगैरे पटकन भाजून होईल आणि त्यामुळे काम लवकर होईल. तर बऱ्याच वेळेस एक झाल्यानंतर एक अशी काम करायची सवय असेल तर ती आधी सवय बदलली पाहिजे. एका वेळेस जसं मॅनेज होईल तसे जास्त काम करायचा प्रयत्न करायचा, म्हणजे कामं पटपट होतात आणि स्वयंपाक करताना अजिबात कंटाळा येत नाही. कढईमध्ये 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये कांदा घालायचा, तर सुक्यामध्ये कांदा जास्त प्रमाणात घालायचा. मटण फोडणी टाकताना बारीक चिरून घातलेला कांदा घातलेला, त्यामुळे मी कांदा शिल्लक ठेवलेला नाही आहे, कारण रश्श्यामध्ये मी कांद्याची फोडणी देत नाही. तर हे बघा, कांदा लवकर भाजण्यासाठी पटकन त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे कांदा पटकन भाजला जातो. तर कढई काय चमकते ती बघा. इथे खोबरं देखील बारीक वाटून घेतलेलं आहे. कांदा भाजतोय, कांदा भाजून झाला. कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा,
कांदा भाजून झाला की त्यामध्ये टोमॅटो टाकायचा। तर जेवण जितकं चवीला लागतं तितकंच हे करायला देखील सोपं आहे। आणि हे बघा टोमॅटो झाकून ठेवल्यामुळे छान सॉफ्ट होतो। बऱ्याच वेळेस कोल्हापुरी पद्धतीचं मटण करायचं म्हटलं की लोकांना टेन्शन येतं, पण काही नाही, बेसिक तयारी करून घेतली तर अगदी सोपं आहे। तर 3 शिट्टी झालेली आहे आणि कुकरचं मी झाकण काढले, तर मटण शिजले की नाही ते बघते। तर गरम गरम असं वाफळा तर मटण असे चटके लागत खाण्याची मज्जाच काही वेगळी असते, बऱ्याच जणांना हा अनुभव असेल। तर मटण छान शिजलेलं, तसेसे अजून आलेले नाही आहेत, ते मॅच बघण्यामध्ये बघणं होते, नाही तर त्यांना सवय अशी मध्ये मध्ये येऊन कसं झाले काय शिजले की नाही बघायची। आणि बहुतेक सगळ्यांच्याच घरी ही सवय असते, मटण म्हणल्यानंतर तरी प्रेमच शशींचं, तर होईपर्यंत थारा नसतो झाले की नाही, झाले की नाही सुरू असतं त्यांचं। तर हे बघा 2 चमचे चटणी म्हणजेच कोल्हापुरी कांदा लसूण चटणी घालते। यावर्षी आमचा जो मसाला आहे म्हणजे कोल्हापुरी चटणी आहे खूप तिखट झाली आहे, त्यामुळे 2 चमचे पुरे होतात, नाहीतर याच जागी 4 ते 5 चमचे घालण्याची गरज लागायची आधी। कांदा टोमॅटो चांगला भाजला की त्यामध्ये 2 चमचे चटणी घातलेली आहे। तशी जेवणासाठी अजिबात घाई करत नाही, त्यांचं निवांत असतं, कधी पण होऊ देत। पण जाळ्याने पाण्यातलं ते शिजलेलं मटण असतं ते त्यांना आवडतं। तर सुक्यामध्ये थोडीशी आलं लसणाची आणि कोथिंबीरीची पेस्ट घातलेली आहे, आणि यामध्ये खोबरं, कारण खोबरं वाटताना नुसतंच खोबरं वाटलेलं आहे। तर खोबरं घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं खोबरं भाजून घ्यायचं आहे, कारण खोबरं कच्चं घातलेलं आहे। आणि मटण शिजवल्यानंतर जो वरती असा तवंग येतो त्याळ्याने रशावर, तो यामध्ये घालायचा। तर कमी तेलाचा वापर करून देखील चांगलं जेवण बनवता येतं। बऱ्याच वेळेस काही लोकांना कट नको असतो जास्त, तर अशा वेळेस अशी पद्धत करायची। तर हे बघा मटण देखील मस्त शिजलेलं आहे, आणि आता कढई मी दुसऱ्या बाजूला ठेवून खोबरं शिजेपर्यंत इकडे रस्सा फोडणी करते। तर पातेल्यात 2 चमचे तेल घालून त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घातला, कारण कांदा आपण मटण शिजवताना मी घातलेला, त्यामुळे शक्यतो रश्श्यामध्ये मी कांदा अजिबात वापरत नाही फोडणीला। तो टोमॅटो चांगला विरघळल्यानंतर यामध्ये देखील 2 चमचे चटणी घालणार आहे, कारण अशीच आधी अजिबात मटण खात नव्हता, पण आता हळूहळू तो इंटरेस्टने खायला लागला आहे थोडं थोडं। तर खूपही झणझणीत केलं तर मुलं खायला बघत नाहीत, त्यामुळे थोडं बेतानेच घालते। आता यामध्ये पुन्हा खोबऱ्याची पेस्ट घालणार आहे। आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट सुरुवातीला मटण फोडणी टाकताना भरपूर घातलेली, त्यामुळे रश्श्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालण्याची काहीच गरज नाही, कारण जाळ्याने पाणी आहे तेच वापरून रस्सा बनतो। आलं लसूण कोथिंबीर वापरताना जरा कमी प्रमाणात वापरायचं, खूपही झालं तर उग्र वास येतो, त्यामुळे खायला कंटाळ येतो। तर हे बघा तिकडे देखील मध्यम आचेवर खोबरं चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं। तर कोल्हापुरी पद्धतीचं मटणाचं जेवण करताना खूप महत्त्वाचं असतं ते म्हणजे मटण शिजवण्याची पद्धत। तर इथे 4 लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची आणि जे ठेवलेलं खोबरं होतं ते घालून सोलकढीची तयारी करते, हे आधी वाटून घेते। तर मटण व्यवस्थित शिजलं कीच मटणाला चव येते सुक्क रश्याला। तर हे बघा खोबऱ्याला चांगला तवंग सुटला तेलाचा, म्हणजे ग्रेव्ही तयार झाली। आता यामध्ये शिजलेलं मटण टाकायचं, मटण चांगलं शिजलं आहे त्यामुळे जास्त वेळ आता हे शिजवून घेण्याची गरज नाही आहे। तर खोबऱ्याच्या मसाल्यामध्ये जे ग्रेव्हीमध्ये चांगलं हे मिक्स करून घ्यायचं, आणि सुक्कं तरी फोडणी टाकून झालेलं आहे। आता रशासाठी खोबरं भाजायला ठेवलेलं आहे, त्याला देखील चांगला तवंग सुटला, तेल सुटलं की मग जे काही अळणी रस्सा आहे तो ओतायचा। तर जे आपण मटण शिजवून घेतलेलं पाणी असतं त्याला अळणी रस्सा म्हणतात, तो तुम्ही थोडा बाजूला काढून तो देखील ताटात वाढू शकता, छान लागतो तो भातासोबत वगैरे, किंवा मुलांना मोठ्यांना ते सूप देखील पौष्टिक असतं, त्यामुळे अळणी सूप देखील तुम्ही काढू शकता। आवडीनुसार त्यामध्ये थोडीशी मिरे पावडर वगैरे घातली तर अजूनच चवीला छान लागतं। तर जसं मी सांगितलं ट्रॉला आता अरेंज केलेला आहेत व्यवस्थित, त्यामुळे कोणती वस्तू कुठे ठेवली आहे हे पटकन आता भेटतं, अजिबात गोंधळ होत नाही। तर तिकडे
रशासाठी खोबरं शिजतंय तोपर्यंत सोलकडी करून घेते, कारण एकाने एक वेळेचा वापर करायचा आहे, अजिबात वेळ वेस्ट घालून घ्यायची नाही। तर जे खोबरं वाटून घेतलेलं आहे त्यामध्ये पाणी घालून घालून सोलकडीसाठीचं जे दूध आहे ते काढून घ्यायचं। तर कमी खोबरं जरी असेल तरी सोलकडी बनवता येते, फक्त ती पातळसर होते। तर अशी बारीक एकदम जी जाळी असते त्या जाळीची गाळणी घ्यायची, म्हणजे सोलकडी चांगली गाळली जाते, अजिबात ती अशी चोतखट लागत नाही किंवा दरदरीत लागत नाही। तर खोबऱ्यातला सगळा रस गाळून घेतलेला आहे। तिकडे तोपर्यंत खोबरं शिजले की नाही ते बघते। तर पुन्हा थोडं झाकून ठेवले जेणेकरून त्याला चांगलं तेल सुटेल। तरी ते आलेले आहेत मिस्टर होडवडेकर, आणि मी जसं सांगितलं त्यांना ते टेस्ट करायची खूप इच्छा होते, आणि त्यांना वाटलं रस्सा तयार झाला आहे। मी त्यांना सांगत होते की वाच्यावर रस्सा तयार झालेला नाही आहे, ते आळणे पाणी आहे म्हणून। तो सुक टेस्ट करून बघता म्हणजे गरम आहे ना, जरा फुकून फुकून जरा गरम गरम आहे, फुतून फुतून। अरे हे सुकायला पाहिजे की अशीचा ड्रॉइंग तुला जे करतोयस बघा। आणि अच्छा आधीच कुठे आहे अशोक? हे भारी वाटते, तर सुंदर कलाकृती माझ्या लेखाची छान काढले। तर त्याला ड्रॉइंग मध्ये खूप इंटरेस्ट आहे, याच्या आधी मी तिकडे दाखवलेलं आहे। तर त्याच्या वयाच्या मानाने तू सुंदर ड्रॉइंग काढतो, ये तूच काढलेस तू दाखवली, ये ना। तर बघा तुम्हाला कसं वाटतंय ड्रॉइंग सांगा। तर जेवणासोबत ह्या देखील गोष्टी आहेत। तर आता ड्रॉइंग कधी हे सुकल्यानंतर दाखव, हे सुकल्यानंतर दाखव, हे दुसरं केलेलं आहे ते कोणतं दाखवून तुम्ही सांगा। तर इकडे वाटण देखील चांगलं तेलात भाजून झालं होतं, त्यामध्ये आता अळणे जे पाणी आहे ते ओतलेलं आहे। आणि एक्सप्रेशन तुम्ही बघू शकताय नवऱ्याच्या, खायला सुरुवात केले तर थांबायचं नावच नाही। तर गरम गरम इतकं आहे, पण ती मज्जा वेगळी असते असं गरम गरम खाण्याची। तर इथे बघा हा घरगुती गावटी आगळ आहे, आणि रंग काय सुंदर आहे ते बघा। यामध्ये मीठ पण घातलं आहे आणि आगळ घातलेलं आहे, आणि मस्त सोलकडी तयार झालेली आहे। सोलकडी असेल तर पचनास हलकं होतं, कारण नॉनव्हेज जेवण हे पचायला जड असतं, आणि सोलकडी असेल तर जास्त पित्ताचा त्रास देखील होत नाही आणि पचायला देखील मदत होते। तर सर्रास आमच्याकडे सोलकडीही असतेच असते। जसं तुम्हाला माहिती आहे आमचं जसं कोकण कोल्हापूर कॉकटेल आहे, त्यामुळे आमच्याकडे दोन्ही पद्धतीचं जेवण देखील बनतं, दोन्ही पद्धती फॉलो होतात। तर इकडे रस्सा उकळायला ठेवलेला आहे, तिकडे सुक्कं जवळपास होतच आलेलं आहे। फक्त ग्रेव्हीमध्ये छान मटण असं थोडं शिजवून घेतलं, वाफवून घेतलं तर चव छान लागते। तर बघा सोलकडी देखील तयार झालेली आहे। तर रविवारचं तुमचं रुटीन कसं असतं, काय स्पेशल असतं हे नक्की मला सांगा, कारण प्रत्येकाच्या घरी काही ना काहीतरी वेगळं ठरलेलं असतं। तर आज सकाळी आम्ही चर्चला गेलेलो, त्याच्यानंतर पिझ्झा बसला गेलेलो, काही कारणास्तव सकाळचं रुटीन शूट करता आलं नाही, कारण घाई खूप असते, कारण असं वेगळं असं काही नाही म्हणा, पण रविवार म्हटलं की जरा निवांत असतो, उशिरा उठणं हे वगैरे होतं, आणि त्यामुळे मग चर्चला जायची घाई आणि धावपळ, त्यामुळे व्हिडिओ शक्यतो शूट नाही करता आला मला सकाळी। तर फ्रीजमधून कोथिंबीर काढलेली आहे, तर मस्त हिरवीगार कोथिंबीर अशी रश्श्यामध्ये आणि सुक्यामध्ये टाकले ते छान वाटतं, आणि सोलकडीमध्ये देखील मला कोथिंबीर घालायची होती। तर आता रोजच्या रोज व्हिडिओ येत आहेत, मी माझ्या परीने होईल तितके व्हिडिओज रेग्युलर अपलोड करण्याचा प्रयत्न करते। सोलकडीमध्ये थोडी कोथिंबीर टाकलेली आहे, आणि थोडी मी आता रश्श्यामध्ये टाकणार आणि थोडी सुक्यामध्ये टाकणार। तर हे काय कंपल्सरी नाही आहे, पण अशी छान हिरवीगार कोथिंबीर अशी बारीक चिरून घातली तर तो पदार्थ छान दिसतो आणि मग उठावदार वाटतो, आणि कोथिंबीर काही पौष्टिकच असते त्यामुळे खाल्लीही जाते। तर आता चॉपिंग बोर्डचं काम झालेलं आहे, लागलीच तो धुवून ठेवते।
तर बघता बघता सुक्क तयार झालं, रस्सा उकळतो, रस्सा उकळला की तयारच होईल। तर रस्सा चांगला खळखळ उकळून घ्यायचा असतो। तर हे बघा सुक्क तयार झाले, रस्सा उकळतो, सोलकढीही झाली आहे, स्वयंपाक सगळा झालेला आहे। आता जागच्या जागी वस्तू ठेवणार, तर गॅस बंद केला आहे। तर कोथिंबीर जागच्या जागी ठेवलेली आहे, मीठ ठेवलेलं आहे। तर ओटावर पसारा असला की कंटाळ येतो, आणि रविवार हा विशेष असा असतो, सुट्टीचा दिवस जरी असला तरी तितक्याच धावपळीचा आणि धगधगीचा असतो, कारण एकानंतर एक काम ही वाढतच जातात। जर आम्हाला बाहेर जायचं नसेल तर घरातली मी एक्स्ट्राचे कामं काढते, आणि बाहेर जायचं असेल तर मग काय दिवस सगळा बाहेरच जातो। त्यामुळे आज मटणाचा बेत घरीच केलेला संध्याकाळी। तर कांदा वगैरे बारीक खाण्यासाठी आता कांदा चिरते। आता स्वयंपाक पूर्ण झालेला आहे, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधीच चपाती आणि भात वगैरे करून घेतलेला। तर एका पिशवीमध्ये जे सगळा कचरा आहे, भाज्यांची सालं वगैरे आहेत, ती सगळी एकत्र करून ठेवते, म्हणजे ओटावर तितका पसारा राहणार नाही। कांद्याच्या साले देखील काढून घेतलेल्या आहेत। तर कोशिंबीरसाठी कांदा चिरते। कोशिंबीर म्हणजे फक्त कांदा टोमॅटो वगैरे हे करणार आहे, कारण रात्रीच्या वेळेचं शक्यतो दही खाऊ नये, आणि या गोष्टींचा मला खूप प्रॉब्लेम होतो वेळेनुसार। त्यामुळे काही झालं तर मी संध्याकाळच्या वेळी दही ताक वगैरे अजिबात खात नाही। तर इकडे बाकीची तयारी करून घेते। ओटा क्लिअर झाला म्हणजे दिसायला देखील बरं दिसेल, आणि मग कंटाळा येणार नाही। आणि सगळं झाल्यानंतर मग जी भांडी राहिली आहेत ती भांडी वगैरे घासून घेणार आहे। तर धावत पळत ही कामं सुरू असतात। तर एका काचेच्या बरणीमध्ये लिंबू नेहमी स्टोअर करून ठेवायचे, अगदी महिनाभर लिंबू आहे तसे फ्रेश राहतात। फक्त ते कोरडे करून ठेवायचे, पाणी वगैरे लागलं तर खराब होण्याची शक्यता असते। पण असेच लिंबू ठेवण्यापेक्षा जर काचेच्या बरणीत ठेवले जास्त दिवस टिकतात। आणखी जास्त दिवस टिकायचे असतील तर प्रत्येक लिंबूला पेपर गुंडाळायचा आणि मग ठेवायचं बरणीमध्ये, मग तर ते अगदी व्यवस्थित राहतात। तर बघता बघता ओटा मी क्लीन करायला सुरुवात केलेली आहे, जवळपास सगळा पसारा कमी झालेला आहे। तर पूर्ण किचनचा लुक तुम्हाला कसा वाटतो ते सांगा। ते बघा ओटावर कपडा मारून घेते म्हणजे आणखी स्वच्छ होईल। तर अशा पद्धतीने रविवारचं पूर्ण जे काही रुटीन होतं जेवणाचं ते दाखवलेलं आहे। तुम्हाला माझ्या व्हिडिओजमध्ये आणखी काय बघायला आवडेल, काय बदल करू हे देखील नक्की सांगा तुम्ही। तर होईल तितकं रेग्युलर रुटीन अपलोड करण्याचा प्रयत्न करते। तर जी भांडी वगैरे आहेत ती सुकलेली ती मांडून घेते, जागच्या जागी सगळ्या वस्तू ठेवल्या म्हणजे तितका पसारा कमी होतो। तर बघा मस्त कोल्हापुरी पद्धतीचा मटणाचा बेत तयार झालेला आहे, झणझणीत तांबडा रस्सा, सुक्कं, सोलकढी, भात, कांदा, लिंबू आणि चपाती। तर मिस्टर होडवडेकरांना भाकरीमध्ये इतका इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे आणि आज आम्हाला वेळही नव्हता चपाती केलेल्या होत्या म्हणून चपाती। तर या तुम्ही हे जेवायला। तर जेवण तरी दिलेलं आहे, आता बघूयात। तर आशिषला तरी आमच्या आता मटणामध्ये इंटरेस्ट यायला लागलाय, कसं झालं रे? एक नंबर। अजून मिस्टर होडवडेकरांनी टेस्ट केलेला नाही आहे, कारण आता सध्या काय म्हणतात त्याला अटीतटीचा मुकाबला आहे, 7 बॉलला 7 रन हवे, त्यामुळे त्यांचा फुगणे नळी नळी। तर अस्सल कोल्हापुरी लोकांसारखा आशिष आता, म्हणजे आशिषला पण ती आवड निर्माण झाली आहे। तर बघूया आता असे खायचे रे सावकाश, आधी बाजू तिथे खायचं का की तुम्ही सांगा खाऊन कसं झाले ते। तुमका आजचं कोल्हापुरी बेत कसं वाटलं होतं ता सांगा, रस अजून खाऊकच नाही ना तुम्ही, त्यामुळे कसं कळत आणि सोलकडी पण असा वांगडात। धन्यवाद। तर मी आवरून जेवलेले आहे,
आवडलं ना बाबू? जी मुलं खात नाहीत आणि ती खायला लागली ना, खूप आनंद होतो. आणि पहिल्यांदा गेल्या रविवारी आशिषने, गेल्या रविवारी नाही, गेल्या रविवारीच्या त्याच्या आधीच्या रविवारी, कारण गेल्या रविवारी आम्ही मालवणी पद्धतीचे चिकनचा बद केलेला, त्याच्या आधीच्या रविवारी, कारण गेल्या रविवारी शशी नव्हते, तर त्याच्या आधीच्या रविवारी आम्ही मटण आणलेलं. आणि एकच नळी होती त्यामध्ये, आणि खरं तर मला मटण अजिबात सॉफ्ट आवडत नाही, मला दोन हाडं असली तरी बस होतात. आणि नेमकी एकच नळी होती आणि ती अशी छान भरी होती. आणि मी खाताना बघून आशिषला ती इच्छा झाली खायची, तेव्हा त्याला आवडली. आणि मग असं झालं की मग आपल्या आईचं अंतकरण असं असतंच नाही की जाऊ दे पहिल्यांदा लेक काहीतरी मागतोय, मग त्याला दिलेली ती. आणि तेव्हा त्याने म्हटलं का आता इथून पुढे मला नळ्याच द्या म्हणून. तर इकडे बघा त्याचं सुरू आहे. तर खूप आनंद झाला आम्हाला, कारण असा हट्ट असायचा आम्ही आमचा की आशिषने मटण वगैरे खायला शिकलं पाहिजे, पण तो खात नव्हता, पण आता आवडीने तो नळ्या खातोय. आशा आहे आज संडे स्पेशल रुटीन तुम्हाला आवडला असेल. स्पेशल आजचा मेनू झणझणीत कोल्हापुरी पद्धतीचा मटण सुकं रस्सा विशेष सोलकढी वगैरे आवडला असेल तर आमची फॅमिली तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करा. कोकण कोल्हापूर कॉकटेल कपल बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा, माझे व्हिडिओज बघत रहा. आजचा व्हिडिओ बघितलात खूप मनापासून धन्यवाद. स्टे कनेक्टेड, स्टे हेल्दी, गॉड ब्लेस यू. बाय बाय.